ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। पांडोजरीतील एका विरुद्ध सावकारीचा गुन्हा। पांडोजरी तालुका जत येथील अप्पासाहेब बिराप्पा वनमाने यांच्या विरोधात उमदी पोलीस ठाण्यात सावकारी व ऍट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की पांडोजरी येथील मुकेश भीमसेन केंगार वय वर्ष 27 हा आपल्या आई वडील पत्नी समवेत राहतो, तसेच तो ऊस तोडीचं काम करतो। 2 वर्षांपूर्वी त्यांनी ऊस तोडीसाठी टोळी करण्याकरिता गावातील एका व्यक्तीला पैसे दिले होते, मात्र त्याच्याकडून ऊस तोडीसाठी मंजुरी मिळाली नाही, तसेच पैसेही मिळाले नाहीत। मात्र फिर्यादी मुकेश केंगार याला कारखानदाराला पैसे देणं आवश्यक होतं, त्यामुळे त्याने कारखानदारास पैसे देण्याकरिता आपले ग्रामपंचायत हद्दीत बांधलेलं घर 2 वर्षांकरिता अप्पासाहेब बिराप्पा वनमाने याला 4 पंचांसमोर स्टॅम्प पेपर वरती करार करून त्याच्याकडून 3,25,000 रुपये घेतले होते। महिन्यापूर्वी फिर्यादी मुकेश भीमसेन केंगार हा संबंधित पंच लोकांना घेऊन व्याजासहित पैसे घेऊन गेले असता वनमाने यांनी घर देण्यास नकार देत जातीवाचक शिविकाळ केली, त्यामुळे मुकेश केंगार व त्यांच्या परिवारातील व्यक्तींनी उमदी पोलीस ठाण्यात अप्पासाहेब बिराप्पा वनमाने यांच्या विरोधात फिर्याद दिली। यावेळी अप्पासाहेब वनमाने यांच्यावरती जातीवाचक शिविगाळ व सावकारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे। अधिक तपास जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी रत्नाकर नवले हे करीत आहेत। महानकरे न्यूज साठी उमदीहून दानप्पा कोहळे।